टाइप्स ऑफ फोर्सेस मध्ये काय एखाद्या दोन टाइप्स बघितले एखाद्या आणि त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीज आपण डिटेल मध्ये बघितला. कुठला फर्स्ट इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स, सेकंड इज द इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. आता आपण नेक्स्ट फोर्सला स्टार्ट करतोय, दॅट इज न्यूक्लिअर फोर्सेस. काय म्हणतोय? न्यूक्लिअर फोर्सेस, दॅट इज न्यूक्लिअर फोर्सेस. बरं, एखाद्या न्यूक्लिअर फोर्सेस मध्ये एखाद्या पहिलं स्टेटमेंट किंवा एखाद्या मिनिंग लक्षात ठेवायला स्टार्ट करू. न्यूक्लिअर, दिस वर्ड कम्स फ्रॉम द न्यूक्लियस. काय म्हणतो एखाद्या? दिस वर्ड कम्स फ्रॉम द न्यूक्लियस. न्यूक्लियस म्हणलं की थोडं आठवायला पाहिजे. न्यूक्लियस कुठं असतं एखाद्या? कुठं असते? ऍटम मध्ये. न्यूक्लियस कुठं एखाद्या? ऍटम मध्ये. दिस इज कन्सिडर्ड ॲज द ऍटम. ऍटम मध्ये काय माहिती एखाद्या? सेंटरला काय असतं एखाद्या? सेंटरला जो एखादा जो पार्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज द न्यूक्लियस. सेंटरला जो एखादा जो पार्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज द न्यूक्लियस. सगळ्यात बेसिक गोष्टी क्लिअर करून टाकू एखाद्या. ऍटम मध्ये काय एखाद्या जो रिव्हॉल्व होतो एखाद्या दॅट इज कॉल्ड ॲज द, काय म्हणतात त्याला? दॅट इज कॉल्ड ॲज द इलेक्ट्रॉन. सेंटरला एखादा जो न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस मध्ये एखाद्या काय काय असतं? न्यूक्लियस मध्ये एखाद्या हे दोन प्रकार, पी आणि एन. पी मीन्स प्रोटॉन. पी म्हणजे काय एखाद्या? दॅट इज द प्रोटॉन. एन मीन्स न्यूट्रॉन. एन म्हणजे काय एखाद्या? न्यूट्रॉन. नंबर ऑफ प्रोटॉन्स आणि नंबर ऑफ एखाद्या काय असणार? न्यूट्रॉन्स असणार. क्लिअर? त्यानंतर एखाद्या आणखी थोडं बेसिक हे पण माहित असू द्या, साईज ऑफ द ॲटम. साईज ऑफ द ॲटम म्हणजे काय काय थोडक्यात काय म्हणतो आपण? रेडियस ऑफ द ॲटम. दॅट इज साईज ऑफ ॲटम. साईज ऑफ ॲटम काय असेल एखाद्या? साईज ऑफ ॲटम दॅट इज 10⁻⁻10 मीटर. 10⁻⁻10 मीटर म्हटल्यानंतर एवढं समजून घ्या की खूप स्मॉल साईज आहे. आणि ही गोष्ट क्लिअर असू द्या, आतापर्यंत कोणीच एखाद्या ॲटम एखाद्या बघितलेला नाही विथ द यूज ऑफ एनी इन्स्ट्रुमेंट. कुठलंच असं इन्स्ट्रुमेंट नाही एखाद्या ज्याच्यामुळे आपण काय ॲटम एक्झॅक्ट बघू शकतो. 10⁻⁻10 मीटर. हा न्यूक्लियस त्याच्यामध्ये म्हणजे काय? त्याच्यापेक्षा आणखी छोटा आहे. तर एखाद्या न्यूक्लियसची साईज मध्ये असू द्या, द साईज ऑफ द न्यूक्लियस इज 10⁻⁻15 मीटर. ॲटमची साईज 10⁻⁻10 मीटर, न्यूक्लियसची 10⁻⁻15 मीटर. म्हणजे हा एखाद्या आणखी 1,00,000 पटीने छोटा आहे. कोणापेक्षा? ॲटमपेक्षा. क्लिअर? आता एखाद्या आपल्याला कॉन्सन्ट्रेट कशावर करायचे? न्यूक्लियस. कारण काय बघायला आपण? न्यूक्लिअर फोर्सेस. काय म्हणतो बघा एखाद्या? न्यूक्लियसच्या मध्ये काय म्हणतो एखाद्या? इनसाइड द न्यूक्लियस जे फोर्सेस प्रेझेंट आहे दोज फोर्सेस आर कॉल्ड ॲज द न्यूक्लिअर फोर्सेस. काय म्हणतो एखाद्या? न्यूक्लिअर फोर्सेस कशाला म्हणतोय? द फोर्सेस प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस आर कॉल्ड ॲज द न्यूक्लिअर फोर्सेस. पटतंय? माझा विचार यायला पाहिजे न्यूक्लियसच्या मध्ये काय काय आहे? काय एखाद्या? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन आहे. याचा अर्थ एखाद्या फोर्स कोणाकोणामध्ये असायला पाहिजे? फोर्स प्रोटॉन मध्ये असायला पाहिजे. फोर्स प्रोटॉन न्यूट्रॉन मध्ये असायला पाहिजे. फोर्स न्यूट्रॉन मध्ये असायला पाहिजे. काय म्हणतोय? फोर्स प्रोटॉन न्यूट्रॉन मध्ये, प्रोटॉन मध्ये, प्रोटॉन न्यूट्रॉन मध्ये, न्यूट्रॉन मध्ये. आणि ही गोष्ट क्लिअर असू द्या, दिस ऑल फोर्सेस आर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. दिस ऑल फोर्सेस आर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. नाहीतर आपण डोकं लावू शकतोय सर पॉझिटिव्ह रिपल्शन. ते इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सेस नाहीयेत, ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस नाहीयेत. ते फोर्सेस कुठले आहेत लक्षात द्या? दिस फोर्सेस आर दी न्यूक्लिअर फोर्सेस. दिस फोर्सेस आर दी न्यूक्लिअर फोर्सेस. क्लिअर झाले सगळ्यांना? काय अडचण? न्यूक्लिअर फोर्सेस बद्दल एखाद्या एकच अंडरस्टँडिंग वर लिहिलेला न्यूक्लिअर मीन्स न्यूक्लियस. न्यूक्लिअर फोर्सेस बद्दल एखाद्या एकच अंडरस्टँडिंग एखाद्या द फोर्सेस प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस. The forces present inside the nucleus are called as the nuclear forces. आणि आता एखाद्या अंडरस्टँडिंगला स्टार्ट करतोय. आणखी एखाद्या आपण न्यूक्लिअर फोर्सेस स्टार्ट केलं नाही. आता एखाद्या अंडरस्टँडिंग बघणार आणि नंतर आपण प्रॉपर्टीज बघायला स्टार्ट करणार. काय म्हणतोय? फर्स्ट स्टेटमेंट, देयर आर टू टाइप्स ऑफ न्यूक्लिअर फोर्सेस. देयर आर टू टाइप्स ऑफ न्यूक्लिअर फोर्सेस. फर्स्ट इज द स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. फर्स्ट इज द काय म्हणतो एखाद्या? स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. फर्स्ट इज द स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस असं म्हणू का त्याला? SNF. ते काय स्टँडर्ड लॉंग फॉर्म नाही, खूप आपल्याला भारी वाटतं म्हणून. काय? स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. दुसरे काय एखाद्या आपला टॅलेंट काय असणार? दुसरे वीक न्यूक्लिअर फोर्सेस. हे स्ट्रॉंग आहे तर ते दुसरे काय? वीक. दॅट इज असं म्हणू का? WNF. दॅट इज द वीक न्यूक्लिअर फोर्सेस. इकडे स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस, इकडे काय? वीक न्यूक्लिअर फोर्सेस. क्लिअर झालं? आता एखाद्या आपण याच्या प्रॉपर्टीज बघायला स्टार्ट करणार.
एक एक प्रॉपर्टीज लक्षात स्टार्ट करतोय आणि व्यवस्थित लक्षात असू द्या. बघा पहिली प्रॉपर्टी एखाद्याच्या नावामध्येच आहे स्ट्रॉंग, आणि एखाद्या सगळ्यात महत्वाचं आणि क्वेश्चन असू शकते स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर. काय म्हणतोय? स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस इनसाइड द नेचर. नेचर मध्ये एखाद्या जेवढे फोर्सेस आहेत ना एखाद्या त्या सगळ्या फोर्सेस मध्ये एखाद्या स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स कसा आहे एखाद्या स्ट्रॉंगेस्ट. शिकलो ना आपण डिग्री आपण म्हणजे तुम्ही 10वी वगैरे शिकला असाल एखाद्या काय स्ट्रॉंगेस्ट. तर एखाद्या काय स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर दी स्ट्रॉंगेस्ट. काय म्हणून एखाद्या दीज आर दी स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस. These are the strongest forces in the nature. These are the strongest forces in the nature. नेचर मध्ये एखाद्या जेवढे फोर्सेस आहेत एखाद्या त्यांच्यामधले एखाद्या कसे आहेत ते स्ट्रॉंगेस्ट. क्लिअर. आता आपल्या इकडे टॅलेंट काय एखाद्या आता इकडे स्ट्रॉंगेस्ट म्हणलं ना इकडे आपल्याला उगाच वाटतं काय विकेस्ट म्हणून, पण विकेस्ट म्हणण्यात पॉईंट नाही. विकेस्ट जर म्हणलो एखाद्या तर समजायचं आपण मागचं लेक्चर व्यवस्थित बघितलं. काय म्हटलं होतं एखाद्या मागच्या लेक्चरमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर विकेस्ट फोर्सेस इन द नेचर. काय म्हणलं होतं? ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर विकेस्ट फोर्सेस इन द नेचर. याचा अर्थ आहे विकेस्ट तर नाही. मग कसे आहेत? आणि आता मात्र काय बरोबर वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर weaker than weak nuclear forces are weaker than electromagnetic force. weak nuclear forces are काय म्हणतोय? weaker than electromagnetic force. weaker than electromagnetic force but आणि हे सगळ्यात महत्त्वाचं but stronger than कोणापेक्षा? but stronger than gravitational force. but stronger than दिसतंय का बघा सगळ्यांना? but stronger than कोणापेक्षा? हे लक्षात येईल ना? stronger than gravitational force. बघा हे सगळ्यात महत्त्वाचं आणि ह्या दोघांमधला एकमेव डिफरन्स, बाकी सगळ्या गोष्टी सिमिलर. या दोघांमधला एकमेव डिफरन्स एखाद्या काय म्हणतोय? स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर strongest forces in the nature. These are the strongest forces in the nature, whereas weak nuclear forces are weaker than electromagnetic force but stronger than gravitational force. Clear? आता एखादा एकदम simple point. This is the first property. Second property. These are the attractive forces. These are the attractive forces. म्हणजे काय? स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस अट्रॅक्टिव्ह आहेत. हे पण अट्रॅक्टिव्ह आहेत. काय जण सुरू केले होते रिपल्सिव्ह आहेत. काय क्लिअर? These are also the attractive forces. These are also the attractive. क्लिअर. आता काय त्यांच्या रेंजवर कॉमेंट करायचं आपल्याला. यांच्या कशावर काय कॉमेंट करायचं? रेंजवर कॉमेंट करण्याच्या अगोदर आपण न्यूक्लिअर फोर्सची परत एकदा डेफिनेशन आठवतो. काय म्हटलं? न्यूक्लिअर फोर्सेस the forces present inside the nucleus. The forces present inside the nucleus. केवढा आहे न्यूक्लियस? 10⁻⁻15 मीटर. बघा नाही खूप छोटी व्हॅल्यू. ही खूप जर छोटी व्हॅल्यू असेल तर आपल्याला काय म्हणता येईल? रेंज ऑफ न्यूक्लिअर फोर्सेस इज व्हेरी स्मॉल. त्याला काय म्हटलं जातं? शॉर्ट रेंज. याचा अर्थ काय एखादा दिस बोथ फोर्सेस आर काय म्हणलं गेलं एखाद्या? शॉर्ट रेंज फोर्सेस. दिस बोथ फोर्सेस आर काय म्हणून एखाद्या? दिस बोथ फोर्सेस आर शॉर्ट रेंज फोर्सेस. दिस बोथ फोर्सेस आर शॉर्ट रेंज फोर्सेस. क्लिअर झाले? काय अडचण? कुठे काही कन्फ्युजन? आता आणखी दोन आहेत एखाद्या इथे काय एखाद्या? फोर्थ मीडियम. काय बघायचं एखाद्या? मीडियमवर डिपेंड आहेत का नाही? आता प्रॉब्लेम काय माहिती का एखाद्या इथं? आपण ते लिहिणारच नाही. का लिहिणार एखादे पण क्लिअर करू. बरं एखाद्या साईज काय न्यूक्लियसची? 10⁻⁻15 मीटर. काय मीडियम असेल एखाद्या त्याच्यामध्ये? 10⁻⁻15 मीटर जी कधी साईज दिसत नाही एखाद्या डोळ्याने. 10⁻⁻10 मीटरच दिसत नाही. 10⁻⁻15 मीटरचा तर विषयच येत नाही. याचा अर्थ काय त्याच्यामधल्या मीडियमचा काय इश्यूच नाही एखाद्या. मीडियम एखाद्या नाहीच एखाद्या असं कन्सिडर करून एखाद्या त्याच्यावर डिपेंड असण्याचा काय संबंध नाही. तेव्हा तो पॉईंट आपण लिहिणार नाही. आता लास्ट एक लक्षात येणार आणि जे एखाद्या आपण विसरत नाही. काय म्हणलं होतं एखाद्या? इनव्हर्स स्क्वेअर लॉ. काय एखाद्या? इनव्हर्स स्क्वेअर लॉ. आपण बघितलेल्यामध्ये एखाद्या कोण फॉलो करत होतो? तर दोघंही फॉलो करत होते. ग्रॅव्हिटेशनल फोर्स फॉलोज इनव्हर्स स्क्वेअर लॉ. त्यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस ऑल्सो फॉलोज इनव्हर्स स्क्वेअर लॉ. हे दोघं फॉलो करत नाही. म्हणजे काय एखाद्या? स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर ऑल्सो नॉट फॉलोज. कोणाला?
नॉट फॉलोज काय इनवर्स स्क्वेअर लॉ, नॉट फॉलोज इनवर्स लिखतो फक्त, नॉट फॉलोज इनवर्स स्क्वेअर लॉ. लक्षात ठेवा. इकडे काय काय ऑब्वियस सेम वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर ऑल्सो नॉट फॉलोज इनवर्स स्क्वेअर लॉ. क्लिअर झालं. बरं काय या प्रॉपर्टी खूप महत्वाच्या काय खूप क्वेश्चन काय विचारले जातील आणि खास करून हे तर विसरायचं नाही काय. बघा काय काय म्हणतात काय एकदा जस्ट 2 मिनिटात रिवाइज करू. पहिली अंडरस्टँडिंग न्यूक्लिअर फोर्सेस आर प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस. त्याच्यावर काय त्यानंतर पहिलं कन्क्लुजन स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस देयर आर 2 टाइप्स ऑफ न्यूक्लिअर फोर्सेस, स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस, वीक न्यूक्लिअर फोर्सेस. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस बद्दल दीज आर दी स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस इन द नेचर, दीज आर दी स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस इन द नेचर. इकडे काय म्हणलं वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर weaker than कोणापेक्षा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस अँड स्ट्रॉंगर दॅन कोणापेक्षा ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस. त्यानंतर कशाबद्दल कॉन्सन्ट्रेट अट्रॅक्टिव्ह का रिपल्सिव्ह. तर काय न्यूक्लिअर फोर्सेस आर अट्रॅक्टिव्ह, दोन्ही पण काय स्ट्रॉंग पण अट्रॅक्टिव्हच आहे, वीक पण काय अट्रॅक्टिव्हच आहे. त्यानंतर रेंज बद्दल काय क्लिअर होता अगोदरच. न्यूक्लियसच्या मध्ये त्याचा अर्थ काय बोथ आर शॉर्ट रेंज फोर्सेस. आणि लास्ट काय लॉ बद्दल बोललो बोथ नॉट फॉलोज द इनवर्स स्क्वेअर लॉ. तर ऑब्वियस हे सगळ्यांना क्लिअर झालं असेल काय. बोर्डकडे व्यवस्थित बघा, ज्या ज्या अंडरस्टँडिंग आहेत त्या लिहून बघा. तुम्हाला लक्षात सगळे काय फोर्सेस व्यवस्थित समजलेले असतील. पण काय या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत काय ते नीट असेल, सीईटी असेल किंवा JEE असेल, त्याच्यामध्ये ज्यावेळेस काय क्वेश्चन विचारले जातील ना एखाद्या तर ते कंपॅरिझनच्या हिशोबाने. तर त्यासाठी एखाद्या ऑलरेडी आपण तयार असायला पाहिजे एखाद्या कंपॅरिझन घेऊन. तर काय त्याच्यावर नाही क्लिअर होऊन जाईल एखाद्या तुम्हाला समजलंय का नाही. आणि एखाद्या हे ज्यावेळेस लिहितो एखाद्या किंवा ज्यावेळेस एखाद्या सांगत जाईल तर खूप गोष्टी एखाद्या तुमच्याकडनंच अपेक्षित आहे. ज्यावेळेस एखाद्या ऑफलाईन क्लासमध्ये झालं एखाद्या त्यातल्या 90% गोष्टी एखाद्या स्टुडंट्सनी सांगितलं तर ऑब्व्हियसली काय तुमच्याकडनं पण तेच अपेक्षित आहे. एखाद्या तुम्ही जरी घरी असाल एखाद्या तरी काय ते याच फॉर्मॅटमध्ये एखाद्या सांगणं अपेक्षित आहे. तर कंटिन्यू करू. बरं काय दिसायला कंपॅरिझन करतोय. देयर आर 3 फोर्सेस, 4 फोर्सेस म्हणजे 3च आहेत आणि एकाचे 2 टाइप आहेत. कुठले ग्रॅव्हिटेशनल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक, न्यूक्लिअर मध्ये 2 स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस, वीक न्यूक्लिअर फोर्सेस. पहिलं काय आपण अट्रॅक्शन का रिपल्शन पासून स्टार्ट करू. ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर काय म्हणतो ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर ऑलवेज अट्रॅक्टिव्ह किंवा काय ऑलवेज अट्रॅक्शन. ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस म्हणले काय ऑलवेज अट्रॅक्शन. चला इलेक्ट्रोमॅग्नेटिक म्हणलं की लक्षात आठवतंय चार्ज म्हणलं काय पॉझिटिव्ह रिपल्शन, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अट्रॅक्शन. म्हणजेच काय अट्रॅक्शन और काय म्हणतात अट्रॅक्शन और काय असेल रिपल्शन. और बद्दल क्लिअर आहे एक तर अट्रॅक्शन असू शकते किंवा रिपल्शन असू शकते. नेक्स्ट स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. बोला स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस काय ऑलवेज अट्रॅक्शन. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस ऑलवेज अट्रॅक्शन. वीक न्यूक्लिअर फोर्सेस ऑलवेज अट्रॅक्शन. म्हणजे थोडक्यात काय कंपॅरिझन वरनं क्लिअर होत जाते कुठं काय आहे त्याच्यावरनं काय क्लिअर झालं. सगळे फोर्सेस काय अट्रॅक्शन वालेच आहेत, फक्त एकच आहे कुठला इलेक्ट्रोमॅग्नेटिक. इकडे दोन्ही असू शकते अट्रॅक्शन और रिपल्शन. क्लिअर झालं. ते झाल्यानंतर दुसरी गोष्ट कशावर कॉमेंट करणार आपण कशावर कॉमेंट करणार रेंजवर. कशावर कॉमेंट करणार रेंजवर. इकडे मेन्शन करतो. सेकंड पॉइंट दॅट इज रेंज. काय माहिती ग्रॅव्हिटेशनल फोर्सची रेंज काय अनलिमिटेड. ग्रॅव्हिटेशनल फोर्सची रेंज काय अनलिमिटेड. नेक्स्ट आठवतंय इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर काय म्हटलं होतं इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर लॉंग रेंज फोर्सेस. आठवतंय ना इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर लॉंग रेंज फोर्सेस. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस बद्दलच क्लिअर आहे. न्यूक्लिअर फोर्सेस आर शॉर्ट रेंज फोर्सेस. याचा अर्थ काय स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आल्सो शॉर्ट रेंज फोर्सेस. वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर आल्सो शॉर्ट रेंज फोर्सेस. क्लिअर. बरं का ते फास्ट मध्ये सांगायला तुमच्याकडनंच अपेक्षित आहे. ऍक्च्युअली सगळ्या गोष्टी तुम्ही सांगणं अपेक्षित आहे. ज्यावेळेस तुम्ही लेक्चर बघताय त्यावेळेस ते बघत असताना पण तुमच्याकडनं असे बाहेर यायला पाहिजे कन्क्लुजन्स. नेक्स्ट रेंज क्लिअर झाली. आता कशावर कॉन्सन्ट्रेट करू स्ट्रेंथ. कशावर कॉन्सन्ट्रेशन आपलं आता स्ट्रेंथ. बोला स्ट्रेंथ. काय म्हटलं ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर विकेस्ट फोर्सेस इन द नेचर.
ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर काय म्हणलंय विकेस्ट फोर्सेस इन द नेचर, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस. आणि अडकून जातोय आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस विचार कराल का? इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस. तर आता विचार कसा करायला? इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस बरं काय म्हणलं आर स्ट्रॉंगर दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हे ऑलरेडी माहिती. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर स्ट्रॉंगर दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस हे ऑलरेडी माहिती आहे. आणि आणखी एक एक्स्ट्रा पॉईंट सांगतो एखाद्या जो एखाद्या आपण वीक न्यूक्लिअर फोर्सेस पासून घेतला होता. काय म्हणलं होतं? वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर वीकर दॅन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स बट स्ट्रॉंगर दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्स. याचा अर्थ एखादा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स दोघांपेक्षा जास्त स्ट्रॉंगर आहे. कोणापेक्षा? एक तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स पेक्षा आणि दुसरं काय वीक न्यूक्लिअर फोर्सेस पेक्षा. काय म्हणून एखादा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर स्ट्रॉंगर दॅन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर स्ट्रॉंगर दॅन कोणापेक्षा? ग्रॅव्हिटेशनल फोर्स अँड काय वीक न्यूक्लिअर फोर्सेस अँड वीक न्यूक्लिअर फोर्सेस. ऑब्वियस हे जसे स्ट्रॉंगर आहे तसे विकर बी असणार आहे. दीज आर दी विकर दॅन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आर विकर दॅन कोणापेक्षा? आर विकर दॅन स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. बोललो ना आपण स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस इन द नेचर. म्हणजेच काय दीज आर दी विकर दॅन काय म्हणता येईल स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. क्लिअर झालं? एकदम सगळ्यात सोपं लिखा आहे नाही का? फुल लिखा आहे एकटाच हवाय. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस आर स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस इन द नेचर. दीज आर दी स्ट्रॉंगेस्ट फोर्सेस इन द नेचर. वीक न्यूक्लिअर फोर्सेस परत तेच वीक न्यूक्लिअर फोर्सेस परत आता काही जणांपेक्षा विकर काही जणांपेक्षा स्ट्रॉंगर. वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर विकर दॅन कोणापेक्षा? वीक न्यूक्लिअर फोर्सेस आर विकर दॅन कुठले? इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स अँड स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. म्हणजेच काय इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स म्हणजे काय ईएमएफ अँड काय म्हणताय स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. तसेच हे काय स्ट्रॉंगर बी असणार कोणापेक्षा जास्त स्ट्रॉंगर असणार. हे कोणापेक्षा जास्त स्ट्रॉंगर असते दॅट इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस. कोणापेक्षा जास्त स्ट्रॉंगर असते दॅट इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. क्लिअर झाले? स्ट्रेंथ बद्दल क्लिअर झाल्यानंतर काय झालं? कॉन्सन्ट्रेशन कशावर? मीडियमवर कॉन्सन्ट्रेट लिखायला. मीडियमवर कॉन्सन्ट्रेट. काय लिखायला? ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस आर नॉट डिपेंड्स ऑन मीडियम. काय म्हणून लिखायला? नॉट डिपेंड्स ऑन मीडियम. ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस नॉट डिपेंड्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट म्हणलं होतं. याचा अर्थ काय? डिपेंड्स ऑन मीडियम. दॅट इज डिपेंड ऑन मीडियम. क्लिअर? इकडं मीडियमचा विषय नाही हो तर इकडे काय डॅश. इथे 4 पॉईंट लिखायला काय डॅश करून टाकणार. इकडे पण काय 4 पॉईंट डॅश. क्लिअर? आता लास्ट पॉईंट राहिला काय लिखायला? लॉ. इनव्हर्स स्क्वेअर लॉ ऍप्लिकेबल होते का नाही? तर काय म्हणून इनव्हर्स स्क्वेअर लॉ म्हणू का? लॉ म्हटल्यास बेटर ना. लॉ इनव्हर्स स्क्वेअर लॉ. ग्रॅव्हिटेशनल फोर्स फॉलोज एवढंच टाकणार काय फॉलो किंवा नॉट नो. ग्रॅव्हिटेशनल फोर्स फॉलोज म्हटल्यास फॉलोज म्हणजे राईट करा. ग्रॅव्हिटेशनल फोर्स फॉलोज काय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स फॉलोज इनव्हर्स स्क्वेअर लॉ. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स also follows इनव्हर्स स्क्वेअर लॉ. राईट? हे दोघं फॉलो करत नाही तर काय म्हणताय? नॉट फॉलो. तर याला मार्क्स कसं देऊ? हे मार्क्स फक्त डोकं नाही लावायचं. हे सगळं चुकीचं आहे वगैरे. लगेच टॅलेंट लावणे नाही काय. याचा अर्थ काय एवढाच काय नॉट फॉलो. वीक न्यूक्लिअर फोर्सेस also not follow. Weak nuclear force also not follow inverse square law. तर ऑब्वियसली काय हे खूप भारी कंपॅरिझन आहे एखाद्या. आणि ज्यावेळेस तुम्ही लिहाल तुम्ही लिहा तर एखाद्या फक्त मेन गोष्टी लिहा तुमच्याकडनं बघितल्या जाव्या. मेन हेडिंग हे पॉइंट्स आणि सगळ्यात मेन टॅलेंट एखाद्या ज्याच्याकडं तुमच्यातले काही जण अवघड एक्स्ट्रा ऑर्डिनरी टॅलेंट लावते. हे कंपॅरिझन घेतलंय काय यासाठी एखाद्या की तुम्ही हॉरिझॉन्टली लिहा नाही का? असं
ग्रॅव्हिटेशनल फोर्स, अट्रॅक्शन, हे अट्रॅक्शन, रिपल्शन, अट्रॅक्शन. परत डोकं लावायचं नाही. पहिल्यांदा ग्रॅव्हिटेशनल लिहित असतोय, परत इलेक्ट्रोमॅग्नेटिक, तर तसं नका लिहू लिखायला. तसं लिहिल्याने लिखायला काय फायदा राहणार, तर त्याच्यामुळे कधी लिहिलं नाही हॉरिझॉन्टल फॉर्मॅटमध्ये. सगळ्यांना क्लिअर कट समजलं असेल का? व्हिडिओ पॉज करा आणि आजच्या लेक्चरमधला तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठीचा प्रॉब्लेम दॅट इज #50. प्रॉब्लेमचं स्टेटमेंट वाचतोय. काय म्हटलंय? विथ द युज्युअल नोटेशन्स, म्हणजे एखाद्या रेग्युलर सिम्बॉलच्या हिशोबाने, विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट स्ट्रेंथ ऑर्डर, म्हणजे एखाद्या फोर्सच्या स्ट्रेंथच्या हिशोबाने. ऑप्शन ए काय म्हणताय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट इज GF ग्रेटर दॅन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स ग्रेटर दॅन स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स greater than weak nuclear forces. Option B, strong nuclear forces are greater than weak nuclear forces, greater than electromagnetic forces, greater than gravitational forces. Option C, strong nuclear forces are greater than electromagnetic forces, greater than weak nuclear forces, greater than gravitational forces. Option D मात्र भारी दिला आहे त्याला, सिम्बॉल चेंज केले. ग्रॅव्हिटेशनल फोर्स लेस दॅन weak nuclear forces less than electromagnetic forces less than strong nuclear forces. काही नंतर आता लॉजिक लावून ठेवले. ऑप्शन डी इज करेक्ट वगैरे असले काही डोकं लावणे नाही आपल्याला, बघणे पहिल्यांदा विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट. तर ऑब्विसली काय सगळ्यांना प्रॉब्लेम व्यवस्थित समजला असेल का? सगळ्यांनी एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. जो पण काय करेक्ट ऑप्शन आहे ते एखादा ऑप्शन खाली कॉमेंट बॉक्समध्ये मेन्शन करणे. आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबतोय, बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करू. तोपर्यंत व्हिडिओ पॉज करा.